हळदीनाथ काय लागतं काल आम्ही खंडाळा तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या तालुक्यातल्या सर्व कंपन्या 14 दिवसासाठी बंद ठेवा आणि कंपन्या बंद ठेवून कंपन्यामधल्या मुलांना 14 दिवसाचा घरबसल्या पगार द्या. त्याचबरोबर एक 500 कॉटचं अत्याधुनिक असं कोविड सेंटर उभारा. त्यामध्ये ऑक्सिजन बेड, व्हेंटिलेटर या पद्धतीच्या सुविधा 8 दिवसामध्ये या सेंटरचं काम सुरू करावं. त्याचबरोबर मार्च 2020 पासून ते आज अखेर कंपन्यांनी CSR फंड व आपल्या नफ्यातून जे पैसे या तालुक्याला दिलेले आहेत त्याचा हिशोब देखील तालुक्याला द्यावा. अन्यथा आम्ही 7 तारखेला सामुदायिक आत्मदहन करणार अशा पद्धतीचं 6 तारखेला नोटीस दिलं. आज आम्मी सकाळी तालुक्यातले जवळपास 60 ते 70 कार्यकर्ते एकत्र आलो, परंतु उपविभागीय पोलीस अधिकारी सन्माननीय बर्डे साहेब यांनी फोन करून सांगितलं की आपण सगळेजण एकत्र काम करतो, आपण अशा पद्धतीचं काही न करता 5 जणांनी यावं, माझ्याशी चर्चा करावी, तहसीलदारांशी चर्चा करावी आणि चर्चेमध्ये समाधान न झाल्यास आपण आत्मदहन करावं अशा पद्धतीने सांगितल्यानंतर या तालुक्याचे माजी सभापती, एक ज्येष्ठ नेते प्राध्यापक S.Y. पवार, या तालुक्याचे दुसरे माजी सभापती रमेशदादा धायगुळे पाटील, या जिल्ह्यातील आणि या तालुक्यातील एक प्रमुख कार्यकर्ते आदरणीय चंद्रकांत मारुतराव ढवळासाहेब, शिवसेनेचे सातारा जिल्ह्याचे नेते प्रदीपदादा माने, गणेश जाधव, आमच्या निंबोडीचे आमचे मित्र दादा, आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही डिझेलचे आणि पेट्रोलचे कॅन घेऊन आल्यानंतर आम्हाला पोलिसांनी तहसीलदार कार्यालयाच्या गेटवर अडवलं आणि त्या ठिकाणी रमेशदादा, प्रदीपदादा यांच्या हातातले पोलिसांनी कॅन ओढून घेतले. आमची चर्चा झाली. चर्चा जवळपास 1 तासभर झाली. त्या चर्चेला तालुक्यातले पत्रकारही उपस्थित होते, नवागावचे प्रमुखही उपस्थित होते. या चर्चेमध्ये तालुक्याचे तहसीलदार यांनी उद्या 8 वाजता उद्या 8 तारखेला 12 वाजता या तालुक्यातील कारखानदारांची बैठक लावली. आम्ही असं म्हटलं की ही बैठक कशा करताय, तर नायब तहसीलदार वैभव जाधव साहेब आणि DYSP साहेबांनी आपण जो प्रश्न मांडलेला आहे, आपण ज्या मागण्या मांडलेल्या आहेत काल, ह्या आम्ही राज्याच्या प्रमुखांना आणि जिल्हा प्रशासनाला पाठवलेल्या आहेत. ह्या पाठवल्यानंतर आज आम्ही या ठिकाणी बैठक घेऊन उद्याच्या बैठकीमध्ये कंपन्यांचा तुमच्या मागणीप्रमाणे निर्णय होऊ शकतो अशा पद्धतीच्या त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, शब्द दिला, खात्री दिली. या खात्रीनंतर आम्ही त्यांना विनंती केली, बाबा आम्हाला कुणाला तालुक्याच्या राजकारणात हे ढवळढवळ करायचे नाही. जर या बैठकी कंपनीच्या अनेक बैठका तालुक्यामध्ये प्रशासनाने घेतल्या, परंतु तुम्ही लोकप्रतिनिधींना बोलवत नाही, मग आम्हालाही कुणाला बोलवू नका, परंतु या तालुक्यातल्या पत्रकारांना आणि मीडियाला बोलवा. त्यांनी या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे ही मांडू देत, अशा पद्धतीची मागणी आम्ही केली. ती त्यांनी सांगितले की आमची भूमिका त्यामध्ये पॉझिटिव्ह राहील, सकारात्मक राहील. त्या सकारात्मक भूमिकेमुळं आम्ही तोही मुद्दा त्यांच्याकडे समजून घेतला आहे. याचबरोबर श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब यांचाही फोन आला की बाबा माझी जिल्हाधिकाऱ्यांची चर्चा झालेली आहे, जिल्हाधिकारी 2 दिवसामध्ये या तालुक्याची
एक बैठक इंडस्ट्रीची लावून उदयनराजे स्वतः बैठकीला उपस्थित राहून इथल्या कंपन्या बंद करण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय करतो असंही त्यांनी सांगितलं. मी सकाळी पालकमंत्री गृहमंत्री यांनाही फोन केला होता, प्रांताधिकाऱ्यांनाही फोन केला होता. मग आम्ही सर्वांनी या सगळ्या गोष्टीमध्ये आमची अजून एक प्रामुख्याने मागणी आहे. या तालुक्यातला तरुण मुलगा मरायला लागलेला आहे, तरुण मुलांचा मृत्यू व्हायला लागला आहे, कंपनीची मुलं मृत्युमुखी पडत आहेत. ज्या कंपनीमधली मुलं मृत्युमुखी पडलेली आहेत त्या कंपनीतल्या मुलांना कंपनी प्रशासनानं घरी जाऊन किमान 10 लाख रुपये त्याच्या कुटुंबियांना मदत करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर त्याच्या कुटुंबातल्या एखाद्या माणसाला नोकरीला घ्यावं अशाही पद्धतीची आमची सामुदायिकरित्या मागणी आहे. शेवटी खंडाळा तालुक्यातला तरुण जगला पाहिजे यासाठीचं आमचं आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये आज आम्ही हे आंदोलन DYSP चोपडे साहेब, त्याचबरोबर नायब तहसीलदार जाधव साहेब, खंडाळ्याचे PI इंगळे साहेब, शिरवळचे PI हजारे साहेब या सर्वांच्या विनंतीवरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. मी समाप्त म्हटलो नाही, स्थगित केलेलं आहे. याची आपण नोंद घ्यावी आणि मी या निमित्तानं आम्हा सर्वांच्या वतीनं खंडाळा तालुक्यातल्या आम जनतेसाठी भले आमच्या सगळ्यांशी प्राण गेले तरी जातील, आम्हाला आमचा जीव गमवावा लागला तरी चालेल, पण या तालुक्यातला तरुण पोरगा जगलाच पाहिजे ही भूमिका आमची निश्चितपणाने आहे. अत्यावश्यक कंपन्या तुम्ही ज्या आहेत आरोग्याशी संबंधित त्या कंपन्या चालू ठेवा, पण त्याही चालू ठेवत असताना तिथल्या कामगारांची काळजी घेणं, तिथल्या कामगारांची सुरक्षा घेणं ही सुद्धा जबाबदारी आपली राहील. मी एका कार्यालयाचा उल्लेख करत नाही, पण त्या ठिकाणी तुम्ही 200 मुलं ठेवलेत आणि शौचालय मात्र 2 आहेत. अशा पद्धतीने तरुण मुलांना अडचणीत आणू नका. अशा पद्धतीची खंडाळा तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री, या जिल्ह्यातील विधान परिषदेचे सभापती, या राज्याचे या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे गृहराज्यमंत्री, सन्माननीय दोन्ही खासदार, आमदार, सर्व लोकप्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, DYSP, प्रांत अधिकारी, तहसीलदार, सर्व PI या सर्वांना आमची विनंती आहे की या तालुक्यातला तरुण जगला पाहिजे त्यासाठीची भूमिका आपण घ्यावी ही विनंती.